the day that the Lord has made. I will rejoice and celebrate. This is the day that the Lord has made. I will rejoice and celebrate. He goes before me, he goes before me. He walks beside me, he walks beside me. He lives within me, he's the lover of my soul. He's my defender, he's my defender. He's my provider, he's my provider. His overflowing mercy is a brand new every day. This is the day that the Lord has made. I will rejoice and celebrate. This is the day that the Lord has made. I will rejoice and celebrate. He goes before me, he goes before me. He walks beside me, he walks beside me. He lives within me, he's the lover of my soul. He's my defender, he's my defender. He's my provider, he's my provider. His overflowing mercy is a brand new every day. Sing it. This is the day that the Lord has made. This is the day that the Lord has made. I will rejoice and celebrate. I will rejoice and celebrate. Yes, I will rejoice and celebrate. Shout and clap your hands and sing praises to your Maker.
worship you, Lord. To all of you in the name of the Lord Jesus. प्रभु येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. I believe God is good. मला विश्वास आहे देव चांगला आहे. All the time. सर्व वेळ. Even as we come together. जसं आपण एकत्र आलो आहोत. Let us meditate upon God's word. चला आपण देवाच्या वचनावरती मनन करूया. God is good. देव चांगला आहे. And his mercy endureth forever. आणि त्याची दया युगानुयुग आहे. Hallelujah. Hallelujah. Book of 1 Kings 18 chapter 13 verses onwards. And Elijah said unto all the people, Come near unto me. And all the people came near unto him. And he repaired the altar of the Lord that was broken down.
And Elijah took 12 stones according to the number of the tribes of the son of Jacob, unto whom the word of the Lord came, saying, Israel shall be thy name. And with the stones he built an altar in the name of the Lord, and he made a trench about the altar as great as would contain 2 measures of seed. And he put the wood in order, and cut the bullock in pieces, and laid him on the wood, and said, Fill 4 barrels of water, and pour it on the burnt sacrifice, and on the wood. And he said, Do it the second time. And they did it the second time. And he said, Do it the third time. And they did it the third time. And the water ran round about the altar, and he filled the trench also with water. And it came to pass at the time of the offering of the evening sacrifice, that Elijah the prophet came near and said, Lord God of Abraham, Isaac, and of Israel, let it be known this day that thou art God in Israel, and that I am thy servant, and that I have done all these things at thy word. Hear me, O Lord, hear me, that this people may know that thou art the Lord God, and that thou hast turned their hearts back again. Then the fire of the Lord fell and consumed the burnt sacrifice, and the wood, and the stones, and the dust, and licked up the water that was in the trench. We also read the book of 1 Kings 18 chapter 21st verse. And Elijah came unto all the people and said, How long had you between 2 opinions? If the Lord be God, follow him. But if Baal, then follow him. And the people answered him not a word. Father, in Jesus' name, पित्या प्रभु येशूच्या नावाने, thank and praise you for your presence. आभार मानतो, तुझी स्तुती करतो, तुझ्या सानिध्याबद्दल. We ask you, Father, पित्या आम्ही तुला मागतो, bless this morning. ही सकाळची सभा आशीर्वादित कर. Every person who listens to your word. प्रत्येक व्यक्ती जो या वचनाला ऐकत आहे. Because your word is life. कारण तुझं वचन हे जीवन आहे. Lord, we pray. देवा आम्ही प्रार्थना करतो. Let your Holy Spirit lead us and guide us. तुझा पवित्र आत्मा चालू आणि आम्हाला मार्गदर्शन करो. And take entire service. आणि पूर्ण सभा घेऊ. Under your lordship. तुझ्या प्रभुत्वे खाली देवा. In Jesus' name we pray. येशूच्या नावाने आम्ही प्रार्थना करतो. Amen. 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 Today I want to speak to you about the altar. आज मला तुमच्याशी वेदी विषय बोलू द्या. The altar is very important in Christian's life. वेदी हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे ख्रिस्ती जीवनामध्ये. I'm not talking about traditional Christian. मी तुम्हाला पद्धती ख्रिस्तीन विषय बोलत आहे. I'm talking about the relationship with God. पण मी त्यांच्या विषय बोलत आहे ज्यांचं नातं देवाबरोबर आहे. Who has a living relationship with God. ज्यांच्याकडे जिवंतपणाचं नातं देवाबरोबर आहे. Today's altar is relationship with God. आजची वेदी जी आहे ती देवाबरोबरच्या नात्याची आहे. And today आणि आज the people with altars are different. जे लोक वेदीवरचे ते वेगळे आहे. In this chapter that we can see या अध्यायामध्ये जे आपण पाहतो that Elijah repaired the altar for the answer from the Lord. की एलियाने वेदीची दुरुस्ती केली देवाच्या उत्तरासाठी. This time there was a famine. या वेळी दुष्काळ पडला होता. Israel were going through terrible famine. इस्रायल भयंकर प्रकारच्या दुष्काळातून जात होता. Famine was so bad. दुष्काळ इतका भयंकर होता. That literally people were eating one another's child. की लोक जे आहेत एकमेकांच्या लेकरांना खाऊ लागले. People were suffering from beggar to king all. लोकांचे हाल हाल होत होते भिकाऱ्यापासून तर राजापर्यंत. And when Ahab met Elijah. आणि जेव्हा आहाब राजा एलियाला भेटला. He said, "You are the person who troubled all Israel." आणि तो एलियाला म्हणाला, तूच तो व्यक्ती आहे संपूर्ण इस्रायलला त्रास देणारा. Now Israel is going through famine. आता इस्रायल दुष्काळातून जात आहे. And the famine is very bad. आणि दुष्काळ खूपच बिकट भयंकर आहे. And people are looking at God and His servants now. आणि लोक आता देवाकडे दृष्टी लावत आहे त्याच्या सेवकांकडे दृष्टी लावत आहे. People are looking at God and Elijah. लोक देवाला पाहत होते एलियाला पाहत होते. And the question mark is why? आणि प्रश्नाचं चिन्ह मोठं होतं की का. They were saying that you are the one who disturbed us. आणि ते म्हणू लागले की तूच तो आहेस ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय. You are the one who troubled us. तूच तो आहेस ज्यांनी आम्हाला संकट आणलं आहे. And while they were going through this situation, आणि अशा परिस्थितीतून ते जात असताना Elijah told them, एलियाने त्यांना सांगितलं, that gather all the people together. की सर्व लोकांना एकत्र करा. And as they gather all the people together, आणि सर्व इस्रायल लोक एकत्र झाले. Number first, Elijah told them, पहिली गोष्ट एलियाने त्यांना सांगितलं, that gather all the people. की सर्व लोकांना जमा करा. Then he said, आणि मग तो म्हणाला,
झाला हाउ लॉन्ग विल यू बी इन टू ओपिनियन की कितपत तुम्ही दोन मनाच्या अवस्थेत असणार इफ जहोवा इज गॉड फॉलो जहोवा इफ बाल इज गॉड फॉलो बाल जर यहोवा परमेश्वर असेल तर त्याच्या भजनी लागा जर बाल देव असेल तर त्याच्या भजनी लागा बायबल से दे कुड नॉट स्पीक अ वर्ड आणि पवित्र शास्त्र सांगतं एक शब्द बोलू शकत नव्हते दे वर सायलेंट ते शांत उभे होते दे वर ब्लेमिंग God and Elijah for the famine and what was happening in their life. Israel varti ani tyancha jivanamade je kay dushkal padla hota je kay tras padla hota tyacha badal te dosh det hote devavar ani Elijah varti. But they could not speak a word when the question was asked to them. Pan jeva tyanna prashna karnyat ala tyacha badal ekai shabd te bolu shakat navte. My friend let me tell you. Maja priyano mala tumhala sangu dya. It is easy to blame. Sahaj ritine apan kunala dosh deu shakto. But to answer पण उत्तर देणं इट इज टेरेबल खूपच भयंकर आहे पीपल वर ब्लेमिंग एलिजा लोक एलियाला दोष देत होते अँड दे वर सेइंग आणि ते म्हणू लागले बिकॉज ऑफ यू वी हॅव दिस ट्रबल तुझ्यामुळे आमच्यावरती हे संकट आलंय आई हॅव सीन वन थिंग मी एक गोष्ट पाहिली व्हेन पीपल कम टू द लॉर्ड जेव्हा लोक प्रभूकडे येतात अँड व्हेन दे स्टार्ट गेटिंग ब्लेसिंग आणि जेव्हा त्यांना आशीर्वाद मिळायची सुरुवात होते दे थँक गॉड अँड थँक हिज सर्वंट ऑल्सो ते देवाला धन्यवाद देतात त्याच्या सेवकाला सुद्धा धन्यवाद देतात अँड दे आर सो हॅपी आणि ते खूप आनंदित असतात दे रिजॉइस सो मच इतका आनंद उत्सव ते But when trouble comes, पण जेव्हा त्रास येतो इन ट्रबल्स त्या त्रासामध्ये ऑल दॅट दे डू सर्व एकच ते करतात इज ब्लेम बिकॉज दे डू नॉट नो व्हाय की ते दोष देऊ लागतात कारण त्यांना माहित नाही की हे का आले मेनी डू नॉट नो व्हाय पुष्कळ लोकांना काय हे माहित नाहीये मेनी नोज व्हाय बट दे स्टील इनडायरेक्टली समथिंग लाइक सो कॉल सिलेक्टिव्ह एम्नेसिया आणि प्रियानो पहा ते अशा प्रकारच्या आपल्या स्वतःच्या विचारामध्ये बोलतात दे नो इट बट दे ट्राय टू हाइड अँड कव्हर अप त्यांना माहिती आहे ती गोष्ट पण त्याच्यावरती ते चादर घालतात द रीझन वॉज हियर आणि कारण इथं हे होतं बिकॉज पीपल लेफ्ट द ऑल्टर दे दे फॉलोड कारण लोकांनी ती वेदी सोडली ज्या वेदीच्या मागे ते चालत होते दैट ऑल्टर वॉज बिलॉन्ग टू गॉड ती वेदी देवाची होती ऑन दिस ऑल्टर गॉड वॉज रिप्रेझेंटिंग आणि या वेदीवरती देव हा स्वतः दर्शवित होता अँड गॉड वॉज ब्लेसिंग देम आणि देव त्यांना आशीर्वाद देत होता गॉड वॉज स्पीकिंग टू देम देव त्यांच्याशी बोलत होता दे लेफ्ट द ऑल्टर आणि त्या वेदीला त्यांनी सोडलं अँड दे स्टार्टेड बिकमिंग लाइक बाल आणि बाल सारखे ते वागू लागले अँड बायबल सेज आणि शास्त्र म्हणतं द बाल इज अ and God on those days ki tya divasamade bal jo ahe ek vegra dev hota and people started living like bal ani loka bal devata sarke vagu lagle rahu lagle because they found the way of living like bal was easy and happy karan tyanna asa shodh jhala ki bal cha mage chalna ani bal badal ते पूजा करणं त्यांना खूप आनंद आणि सोप्या रीतीने चालू लागले नो मोर बाइंडिंग कुठल्या प्रकारचं बंधन नाही नो मोर प्रॉब्लम कुठल्या प्रकारची समस्या नाही नो मोर बीइंग मेड कुठल्या प्रकारचं बंधलं जाणं नाही जस्ट Be happy फक्त खुश राहो and have a easy life आणि अगदी सोप्प जीवन जगावं Bible says clearly Jesus said narrow is the way that lead you to heaven पवित्र शास्त्र प्रियांनो अगदी स्पष्ट रीतीने येशू ख्रिस्त म्हणतो की अरुंद तो मार्ग आहे जो स्वर्गाकडे घेऊन जातो and wide is the way that leads you to destruction आणि रुंद तो मार्ग आहे जो नाशाकडे घेऊन जातो you got to be so much careful which way we are going आम्हाला इतकी काळजी घ्यायची गरज आहे की कुठल्या मार्गाने आम्ही चालत आहोत these people have left Jehovah आता या लोकांनी यहोवा देवाला सोडून टाकलं it just remained the memorial altar आणि फक्त ती वेदी जी आहे एक स्मरण म्हणून राहिली yes god brought us here हो देवाने आम्हाला Yes, God did all miracles. हो देवाने आमचा चमत्कार केला. Yes, because of God we are here. हो देवामुळे आम्ही इथे आहोत. But now they have left God and they are following Baal. पण आता यहोवा देवाला त्यांनी सोडलं आणि बालच्या मागे लागले. They are living like Baal. बाल सारखे ते जगू लागले. They ways are like Baal. बाल सारखे मार्गामध्ये ते चालू लागले. They are thinking like Baal. बाल सारखे ते विचार करू लागले. They are wearing clothes like Baal. आणि बाल सारखे ते वस्त्र घालू लागले. They were taking the name of God. बाल ते देवाचं नाव घेत होते. Jehovah's name they were saying. आणि यहोवाचं नाव ते बोलत होते. But they were living like बाल पण बाल सारखे ते जगत होते दे आर कॉम्प्रोमाइजिंग विथ वर्ल्ड आणि पहा जगाबरोबर ते तडजोड करू लागले अँड लाइक इट्स ओके आणि ठीक आहे यू अँड आय ओके तुम्ही आणि मी ठीक आहे माय फ्रेंड लेट मी टेल यू माझ्या प्रियानो मला तुम्हाला सांगू द्या इट्स डेंजरस टू कम टू दैट प्लेस आणि ही धोक्याची गोष्ट आहे जेव्हा आम्ही त्या जागी येतो डोंट फॉरगेट हू ब्रॉट यू विसरू नका कुणी तुम्हाला आणलंय डोंट फॉरगेट हाउ ही ब्रॉट यू विसरू नका त्यांनी कसं तुम्हाला आणलंय डोंट फॉरगेट द पीपल दैट ही गॉड हैज यूज फॉर यू विसरू नका जे लोकांचा उपयोग देवाने तुमच्यासाठी केला डोंट लेट दिस बिकम मेमोरियल लेट दिस बी अ
रियल आता ही गोष्ट जी आहे प्रियानो एक स्मरण म्हणून तुमच्यात राहू देऊ नका पण ती खरेपणाने असू द्या. दिस ऑल्टर इज बिकम मेमोरियल आणि ही वेदी आता स्मरण म्हणून राहिली. दिस ऑल्टर हैज बीन केप्ट असाइड आणि ही वेदी आता बाजूला ठेवण्यात आली. नाउ द मेनी थिंग्स हैव कम आता पुष्कळ गोष्टी आल्या आहेत. लेट मी टेल यू माय फ्रेंड मला तुम्हाला सांगू द्या. मेनी ऑफ अस आर पास इज गॉड आणि पुष्कळ आमच्या पुष्कळच जे आहेत. We can say from where to where God has brought us. आम्ही म्हणू शकतो कुठून ते कुठपर्यंत देवाने आम्हाला आणलंय. God has brought us from Jhopra to the 2 and 3 BHK home. देवाने आम्हाला झोपड्यापासून काढलं आणि 2 BHK 3 BHKच्या घरामध्ये आणलं. The places where we are not supposed to be sitting, God made us sit. आणि ज्या ठिकाणी आम्ही बसू आमची बसायची ती जागा नव्हती देवाने आम्हाला त्या जागेवर बसवलंय. God has made us sit on the place. देवाने आम्हाला त्या जागी बसवलं. And God has blessed us with all the blessings. देवाने सर्व आशीर्वादाने आम्हाला भरून टाकलं. Yeah, we do have testimony. हो आम्हाकडे साक्ष आहे. Yeah, we do say that God has blessed us. हो आम्ही आमच्या मुखाने उच्चार करू शकतो की देवाने आम्हाला आशीर्वादित केलंय. But what about now? पण आता या मार्गाप्रमाणे आम्ही जगत आहोत का. कॅन वी से आम्ही म्हणू शकतो का दॅट गॉड इज गुड की देव चांगला आहे. नॉट फॉर पास भूतकाळासाठी नाही बट टू फॉलो हिम पण त्याच्या मागे चालणं. आर वी विलिंग टू गो आम्ही तयार आहोत का. आय हॅव सीन इन माय लाईफ मी माझ्या जीवनात पाहिलंय मेनी पीपल पुष्कळ लोक केम टू क्राइस्ट ते ख्रिस्ताकडे आले. मेनी पीपल लाईफ वॉज ट्रान्सफॉर्म पुष्कळ लोकांचं जीवनाचं परिवर्तन झालं. आय हॅव सीन देम मी पाहिलं त्यांना. फ्रॉम सिनर टू सेंट पापी पासून तर संताकडे आले. फ्रॉम नो वे टू समवे कुठेच नाही म्हणून ते कुठल्या तरी ठिकाणी आले. फ्रॉम नो पीपल टू गॉड्स पीपल आणि लोक नाही या अवस्थेतून देवाची लोक झाले. फ्रॉम नो नेशन टू गॉड्स नेशन राष्ट्र नाही अशा अवस्थेतून देवाचे राष्ट्र म्हणून झाले. गॉड्स पीपल people devache vishesh lok god chosen people devache nivadlele lok god holy nation devacha pavitra rashtra but I have seen them pan mi tyanna pahile the time comes ki vel yete. My friend can I say something to you majhe priyano mi tumhala kay bolu ka. You know many people pushkar lok are destroyed in success than without success ani paha yasha madhe tyancha nash jhala pan yashacha vina nahi. Be careful when prosperity come to you. काळजी घ्या जेव्हा समृद्धी तुमच्या जीवनात येईल. Be careful when you start becoming success. काळजी घ्या जेव्हा तुमच्या जीवनामध्ये यश येऊ लागतं. Many people cannot digest their success. पुष्कळ लोक त्यांच्या यशाला ते पचवू शकत नाही. Many people cannot digest prosperity. पुष्कळ लोक त्यांच्या समृद्धीला पचवू शकत नाही. They turn from the altar. आणि वेदीपासून ते वळून जातात. They find the easy way. आणि पहा सोपा रास्ता ते धरतात. Now they don't want to be made. आणि आता त्यांची इच्छा नाही की बनले जावं. Now they don't want to be bound. आता त्यांची इच्छा नाही की आता बंधनात राहावं. They want freedom. त्यांना स्वतंत्रता हवी आहे. They don't want anybody to tell them. आणि त्यांना नाही पाहिजे की कुणीतरी त्यांना बोलावं. But it's a dangerous ground. पण हे भयंकर आणि धोक्याची भूमी. God was not interested binding them. आणि देव बिलकुल उत्साहित नव्हता त्यांना बंधनात ठेवण्यामध्ये. But God was showing them. पण देव त्यांना दाखवत होता. That if you follow me. की जर तुम्ही माझ्या मागे चालाल. You have a life and life abundant. तर तुम्हाला जीवन आणि ते सुद्धा विपुलतेचं जीवन मिळेल. If you follow me you have future. जर तुम्ही माझ्या मागे चालाल तर तुमचं भविष्य उजळलेलं आहे. But in my life I have seen. पण माझ्या जीवनात मी पाहिलं. In my 40 years of ministry. माझ्या 40 वर्षाच्या सेवेमध्ये. Once people start getting ministry. एकदा लोकांना सेवा मिळायची सुरुवात होते. One people start getting blessing. एकदा लोकांना आशीर्वाद मिळायची सुरुवात होते. They do not remain the same. आणि पहा ते आहे तसेच राहत नाही. My friend. मला प्रियांनो. Our mind can change. आमची मन बदलू शकतात. Satan can change our mind. सैतान आमच्या मनाला बदलू शकतो. But don't change your mind. पण तुमच्या मनाला बदलू नका. Hold fast. घट्ट धरून राहा. Meditate upon God. देवावरती मनन करा. Know that God who has brought you, he will also take you through. जाणून घ्या ज्या देवाने तुम्हाला आणलं आहे तो तुम्हाला पुढे पण घेऊन जाईल. Many have changed. पुष्कळ बदलून गेले. Many cannot digest the success. पुष्कळ यशाला पचवू शकले नाही. They cannot remain the like before. आणि पूर्वी सारखे ते राहू शकले नाही. Commitment that we have made to God. देवाशी जो आम्ही करार केला. When we are baptized. जेव्हा आमचा बाप्तिस्मा झाला. The confession that we made to God. जी कबुली आम्ही देवाकडे केली. That till death. की मृत्यूपर्यंत. We will be faithful to get the crown. आणि आम्ही विश्वासू राहणार ते मुकुट मिळवण्यासाठी. माय फ्रेंड माझ्या प्रियांनो. कमिटमेंट दॅट वी मेक जे करार आम्ही करतो. व्हेन यू गॉट मॅरिड जेव्हा आपला विवाह झाला. बिफोर गॉड देवासमोर. कमिटमेंट यू मेड टू वन अदर आणि जो करार आम्ही एकमेकांबरोबर केला. अँड वी फॉलोड आणि आम्ही तसं चाललो. माय फ्रेंड नो मॅटर व्हॉट सिच्युएशन सर्कमस्टान्सेस कम. माझ्या प्रियांनो कुठले वातावरण किंवा परिस्थिती हो. सैतान वॉन्ट्स टू चेंज आवर माइंड. सैतान आमच्या मनाला बदलण्याचा प्रयत्न करतो. बट एज लॉन्ग एज यू रिमेन पण जेव्हापर्यंत तुम्ही टिकून राहा.
As long as you remain faithful to God, God's blessing will always come to you. Today I want to tell you, Satan is trying to destroy our mind. These people's mind was changed. Somehow Satan convicted them. Following God and Jehovah, who brought you here and made you nation. That's good. But now living way, it's Baal is better. Easiest way. We don't have to go through that. We don't have to go to church. We don't want to listen to pastor. We don't want rebuke from our leaders. आमच्या पुढाऱ्यांकडून आम्हाला कुठलं ताडण ऐकण्याची गरज नाही. Now we are different. आता आम्ही वेगळे आहोत. We don't want all these things. आम्हाला या सर्व गोष्टी नकोय. We don't want to follow God rules. आणि आम्हाला देवाच्या नियमाच्या मागे चालायचं नाहीये. World looks so happy. जग किती खुश दिसतंय. World looks so blessing. जग किती आशीर्वादित दिसतंय. My friend, let me tell you one thing. प्रियांनो मला तुम्हाला एक सांगू द्या. No matter where world look आणि जग जे आहे कसं पण दिसो, बट द बायबल सेज, पण पवित्र शास्त्र सांगतं, जीसस इज द वे द ट्रूथ अँड लाईफ, येशू ख्रिस्त मार्ग सत्य व जीवन आहे. लेट मी टेल यू माय फ्रेंड, मला तुम्हाला सांगू द्या, नो मॅटर काही पण व्हॉट यू सी इन द वर्ल्ड, आणि जगामध्ये तुम्ही काही पण पाहू, डोंट फॉलो द वर्ल्ड, जगाच्या मागे बिलकुल चालू नका, फॉलो गॉड, देवाच्या मागे चाला. वन डे बायबल सेज जीसस वॉज ऑन द माउंट, आणि एक दिवस पवित्र शास्त्र सांगते येशू ख्रिस्त डोंगरावरती होता. अँड सैतान टेम्प्टेड जीसस, आणि सैतानाने येशू ख्रिस्ताची परीक्षा केली. सैतान टोल्ड जीसस, सैतान येशूला बोलला, बाउ डाउन बिफोर मी अँड सर्व मी, माझ्या समोर नमन हो आणि माझी सेवा कर. आय विल गिव्ह यू ऑल दिस थिंग, मी तुला हे सर्व काय देईन. अँड जीसस सेड, आणि येशू म्हणाला, सैतान गेट यू बिहाइंड, सैतान माझ्या मागे हो. द अनदर वर्ड ही वॉज ट्राइंग टू टेल जीसस, आणि दुसऱ्या शब्दाने तो येशूला सांगण्याचा प्रयत्न करत होता, दैट ऑल दैट I have ki sarva maja kade je ahe on the cross, ta vadastambhavarti you will make the altar, ani tu medhi banoshil, and you will take away from my hand, ani maja hatatun tu sarva ghyun takshil, that's what you have come for, ani tyas karanasathi tu alay. He was trying to tell Jesus, to yesula sangnyacha prayatna karat hota, that instead of that ki tyacha elgi, don't make the altar, medhi banu nakos, take all this thing, he sarva goshti tu ghe. My friend, let me tell you, priyanu mantva sangu dya, Satan was trying to give Jesus easy way, ani Satan yesu khristala soppya ritine denacha prayatna karat hota. Satan was trying to give Jesus shortcut, ani Satan jo ahe agdi pal vatane tyanla denacha prayatna. No, my friend, God has all the blessing for you. नाय माझ्या प्रियांनो, देवाकडे तुमच्यासाठी सर्व आशीर्वाद आहे. God doesn't want you to be poor. आणि देवाची इच्छा नाही की तुम्ही गरीब असावं. God's will is not for you to suffer. देवाची इच्छा तुमच्यासाठी हे नाही की तुमचे हाल व्हावे. God's will is not for you to be troubled. देवाची इच्छा ही सुद्धा नाही की तुम्ही त्रासलेले असावे. You are the children of God. तुम्ही देवाचे लेकर आहात. Bible says. शास्त्र म्हणतं. How much you think of your children. तुमच्या लेकरांबद्दल तुम्ही किती विचार करता. Being sinner. आणि पापी असताना. How much good you think for your children. किती चांगले तुम्ही विचार तुमच्या लेकरांबद्दल करता. How much more your heavenly father. आणि किती जास्त विचार करेल तुमचा स्वर्गीय पिता. Nobody wants the children to be poor. आणि कुणाचेही की आपली लेकर गरीब असावे. Nobody wants the children to be suffering and sick and struggling in the life. आणि कुणाची इच्छा नाही की आपली लेकर जे आहेत ते त्रासलेले असावे आणि सर्व प्रकारच्या त्यांचे हाल व्हावे असं कुणाची इच्छा नाही. So how much more God. तर किती जास्त देव प्रियांनो. These people were suffering. हे लोक त्रासलेले होते. Because they turned from God. कारण ते देवापासून वळून गेले होते. They turned to Baal. ते बाल कडे वळाले. And they started living like Baal. आणि बाल सारखे ते जगू लागले. I want to encourage you today. आज मला तुम्हाला Search your life. आपल्या जीवनाचा शोध करा. How your life is going. तुमचं जीवन कसं चाललंय. What kind of altar is in your home. कुठल्या प्रकारची वेदी तुमच्या घरात आहे. What kind of altar is in your life. कुठल्या प्रकारची वेदी तुमच्या जीवनात आहे. What kind of altar is in our church. कुठल्या प्रकारची वेदी तुमच्या मंडळीमध्ये आहे. We got to be so much careful. आम्हाला इतकी काळजी घ्यायची आहे. Satan is trying to change our mind. सैतान आमच्या मनाला बदलण्याचा प्रयत्न करतो. Don't change. बदलू नका. He'll give the world. तो जग देईल. Don't change. बदलू नका. He'll take away everything from you. तुमच्या सर्व काढून टाकेल. यू मे गो थ्रू ट्रायल, तुम्ही परीक्षातून जात असाल, बट डोंट चेंज, पण बदलू नका. लेट मी टेल यू माय फ्रेंड, मला तुम्हाला सांगू द्या, टुडे आज गॉड इज लीडिंग यू, देव तुम्हाला चालवत आहे. ट्रस्ट मी, द लाईफ दॅट यू हॅव इज द बेस्ट लाईफ. माझ्यावर भरोसा ठेवा, जे जीवन तुमच्याकडे आहे ते उत्तम जीवन आहे. डोंट लुक टू द वर्ल्ड, दे आर लाईक दॅट बिकॉज दे डोंट हॅव आयडेंटिटी. जगाकडे पाहू नका, कारण ते तसे आहेत कारण त्यांच्याकडे ओळख नाही. दे हॅव लॉस्ट देअर आयडेंटिटी. त्यांनी त्यांची ओळख गमवून बसली. द वर्ल्ड फॅशन टुडे, आणि जगाचे सर्व शान चौकत. Today you can see that. आज तुम्ही ते पाहू शकता. Because they have lost their identity. They are trying to gain their identity. कारण त्यांनी त्यांची ओळख गमवून टाकलेली आहे आणि ते
प्रयत्न करत आहे त्यांची ओळख घेण्यासाठी. बट वी हॅव फाउंड आवर आयडेंटिटी इन क्राइस्ट. पण आमची ओळख आम्हाला मिळालेली आहे ख्रिस्तामध्ये. वी आर सिक्योर. आम्ही सुरक्षित आहोत. इनस्टेड ऑफ वी शोइंग देम वी आर ट्राइंग टू बी लाइक देम. आणि पियानो पहा आम्ही आमच्या स्वतःला दाखवण्याच्या ऐवजी आम्ही त्यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न करतो. नो माय फ्रेंड. नाही माझ्या प्रिय. वी नीड टू शो देम. आम्ही त्यांना दाखवलं पाहिजे द ट्रू आयडेंटिटी टुडे. ही आपली खरी ओळख त्यांच्या. डोंट बी कॅल्ड अवे बाय द वर्ल्ड. भयकून जाऊ नका जगाला पाहून. नो माय फ्रेंड. नाही माझ्या प्रिय. जीसस सेड. येशू म्हणाला आय सो हिम फॉलिंग लाईक अ लाइटनिंग. आणि मी त्याला पाहिलं विजय सारखा खाली पडताना. सैतान इज फॉलन लाइक अ लाइटनिंग. सैतान जो आहे तो विजय सारखा खाली पडतो. टुडे ऑल सॉर्ट्स ऑफ लाइटनिंग इज ट्राइंग टू चेंज द यूथ. आज सर्व प्रकारचे जे काही वीज दिसत आहे आणि सर्व प्रकार दिसत आहे ते तारुण्याला बदलण्याचा प्रयत्न करत आहे. लेट मी टेल यू यंग वन. तरुणांनो मला तुम्हाला सांगू द्या. नथिंग बेटर देन गॉड. देवापेक्षा उत्तम कुणी नाही. गॉड इज द ओनली वन. देवच एक आहे. इन हिज वर्ड ही हॅज लाईफ फॉर यू. त्याच्या वचनामध्ये त्याच्याकडे तुमच्यासाठी जीवन आहे. वर्ल्ड हॅज नथिंग टू ऑफर यू. जगाकडे तुम्हाला देण्यासाठी काही नाहीये. गॉड हॅज ऑल हेवन टू देवाकडे संपूर्ण स्वर्ग तुम्हाला देण्यासाठी आहे. सैतान इज ट्राइंग टू चेंज माइंड. सैतान मनाला बदलण्याचा प्रयत्न करतो. डोंट चेंज माइंड. आपल्या मनाला बदलू नका. नो मॅटर व्हॉट यू गो थ्रू. तुम्ही कशातून जात असाल. डोंट चेंज माइंड. आपल्या मनाला बदलू नका. आय हॅव सीन. मी पाहिलं इन सिच्युएशन सर्कमस्टान्सेस. परिस्थिती आणि वातावरणात मेनी पीपल हॅव चेंज देअर माइंड. पुष्कळ लोकांनी आपल्या मनाला बदलून टाकले. आय हॅव सीन. मी पाहिलंय मेनी पीपल. पुष्कळ लोक यू नो इन क्राइस्ट. ख्रिस्तामध्ये दे से व्हॉट इज द यूज. ते म्हणतात काय उपयोग. अँड दे चेंज देअर माइंड. आणि त्यांच्या मनाला बदलून टाक. नो मॅटर हू अँड व्हॉट. आणि कोणी पण असो आणि काही पण असो. बट यू डोंट चेंज युअर माइंड. तुम्ही आपल्या मनाला बदलू नका. मोस्ट इम्पॉर्टंट थिंग टू कीप युअर माइंड कंटिन्यूइंग. आणि अधिक महत्वाची गोष्ट की तुमचं मन जे आहे सतत देवामध्ये असू दे. बायबल से रिन्यू युअर माइंड. पवित्र शास्त्र सांगतं आपल्या मनाची नवीकरण करा. डोंट चेंज युअर माइंड. आपल्या मनाला बदलू नका. हॅज 40 इयर्स ऑफ माय लाईफ. 40 वर्ष माझ्या हे जीवनामध्ये वेंट टू मेनी अप्स अँड डाऊन. पुष्कळच्या खालच्यावरच्या परिस्थितीतून मी गेलो. मेनी टाइम. पुष्कळ वेळा सैतान हॅज अटॅक माय माइंड. सैतानाने माझ्या मनावरती हल्ला केला. ट्राय टू चेंज माय माइंड. माझ्या मनाला बदलण्याचा प्रयत्न केला. ट्राय टू टेम्प्ट मी. मला तो मोहात परीक्षा टाकण्याचा. ट्राय टू ट्रायल मी. माझी परीक्षा तेरी केली. मेनी वेज. पुष्कळच्या वेळा ट्राय टू चेंज माय माइंड. माझ्या मनाला बदलण्याचा प्रयत्न. मेनी टाइम ट्राइंग टू से. पुष्कळच्या वेळा असं सांगण्याचा प्रयत्न केला. व्हॉट इज द यूज. काय उपयोग. व्हॉट इज द यूज फॉलोइंग. काय उपयोग मागे चालून. हंड्रेड्स ऑफ वे. शेकडो वेळा सैतान ट्राइंग टू चेंज माय माइंड. सैतान जे आहे त्यांनी मला मनाला बदलण्याचा प्रयत्न केला. थँक गॉड फॉर होली स्पिरिट. पण पवित्र आत्म्याबद्दल मी देवाला धन्यवाद. थँक गॉड फॉर द ऑल्टर. आणि त्या वेदीबद्दल देवाला धन्यवाद. ऑल्टर ऑफ रिलेशनशिप विथ गॉड. ही वेदी जे देवाबरोबरच्या नात्याची. व्हिच मेड मी रियलाइज. जे मला जाणीव करून दिली. द रिब्यूक ऑफ द लीडर वॉज ऑर्नमेंट फॉर मी. आणि ते पुढाऱ्याचं जे काय ताळण जे होतं ते माझ्यासाठी दागिना होता. अगेन आय से द रिब्यूक ऑफ द लीडर वॉज अ ऑर्नमेंट फॉर यू. एकदा मी तुम्हाला सांगतो की पुढाऱ्याचं जे ताळण जे आहे माझ्यासाठी दागिना होता. इफ युअर अथॉरिटी इज रिब्युकिंग यू फ्रंट ऑफ एव्हरीबडी अँड यू फीलिंग बॅड अँड यू आर सल्किंग there's something wrong with you. जर अधिकार जो आहे तो तुम्हाला ताडण देतो सर्वांसमोर आणि तुम्हाला वाईट वाटत आहे तर हे एक एक अगदी भयंकर गोष्ट आहे. यू कांट क्लाइम अप अबाव बिकॉज वेयर वी आर ट्राइंग टू क्लाइम अप we need to die to ourselves in order to live for Christ. आपण वर चढू शकत नाही. जर आपल्याला वर चढायचं आहे प्रियांनो तर आम्ही आमच्या स्वतःला प्रियांनो आपल्या स्वतःला आम्हाला त्याग करायचा आहे आणि ख्रिस्तासाठी जगायचं आहे. वन डे आय रिमेंबर. एक दिवस मला आठवत. आय रिमेंबर वन मॉर्निंग आय गॉट अप. मला आठवत एक सकाळी मी उठलो. इन 1983 1983 वन मॉर्निंग आय गॉट अप. एक सकाळी मी उठलो. आय केम आउट. मी बाहेर आलो. आय वॉज नाईस क्लोथ. माझ्याकडे चांगले कपडे होते. आय केम आउट. मी बाहेर आलो. एज अ गॉड. आणि मी म्हणालो हे देवा यूज मी वे यू टू यूज मी टुडे. मला उपयोग कर आज. टेक मी वे यू टू टेक मी टुडे. मला घेऊन जा जिथं तुला घेऊन जायचं. आय वॉज स्टँडिंग आउटसाइड ऑन द स्ट्रीट नियर द रेस्टॉरंट अँड प्रेइंग. आणि रस्त्याच्या बाहेर त्या हॉटेलापाशी मी उभा राहून प्रार्थना करत होतो. लेट मी बी विटनेस. मला आज साक्ष तुझे असू दे. अँड सडनली आणि अचानक सम कॉप्स केम. आणि काही पोलीस आले. दे पिक मी अप. त्यांनी मला उधरलं. And they said and te manale that you have done robbery. Ki tu chori kelis. I said I have not done any robbery. Mi manalo mi kutli chori keli nahi. It's the last night there was robbery. Ani te manale ratri काल रात्री चोरी झाली. अँड यू वर इन्वॉल्व्ड इन इट. आणि त्या चोरी मध्ये तुझा भाग आहे. अँड आय सेड नो. आणि मी म्हणालो नाही हो. अँड दे टूक मी टू प्रिझन. आणि त्यांनी मला तुरुंगात टाकलं. अँड दे लॉक मी इनसाइड. आणि त्या तुरुंगात त्यांनी बंद केलं. अँड आय वॉज सो मच फ्राइटन्ड. आणि मी खूप घाबरून गेलो होतो. अँड देयर वर पीपल. आणि तिथे लोक होती. दे वर हॅमरिंग देम. आणि तिथे त्यांना मारत होते. आय कुड हिअर द लाउड नॉइज. आणि त्यांच्याकडनं मोठं ओरडणं ऐकत होतो. आय वॉज स्केर्ड एज 23 इयर्स ओल्ड बॉय. 23 वर्षाचा तरुण मुलगा. मला खूप भीती झाली. आय बिगन टू क्राय. मी रडू लागलो. गॉड व्हॉट डिड आय डू. देवा मी
काय केलं, व्हाट इज माय टेस्टिमनी, माझी काय साक्ष आहे, हाऊ इज गोइंग टू बी, आता कसं होणार, व्हाय एम आय लाइक दिस हियर, मी आता ह्या अवस्थेत इथं कसा आलोय, आय से लॉर्ड, मी म्हणालो प्रभू, आय जस्ट प्रेड, मी फक्त प्रार्थना केली, टेक मी वेअर यू वॉन्ट, की तू घेऊन जा मला जिथं तुला घेऊन जायचं, बट व्हाय ऑल दिस थिंग, पण हे सर्व का देवा, आय वॉज व्हेरी डिस्करेज, मी खूपच निराश झालो, अँड दे ब्रॉट सर्टन थिंग्स, आणि त्यांनी काय गोष्टी आणल्या, जसे वी आर गोइंग टू हॅमर, आणि ते म्हणाले आम्ही तुला मारणार आहोत, आय फियर्ड एज अ यंग बॉय, हो यानो मी घाबरून गेलो, तरुण मुलगा, आणि आम्ही प्रार्थना करू लागलो, आणि आय हर्ड ऑल सॉर्ट्स ऑफ व्हॉइसेस, आणि सर्व निनिया प्रकारचे हंड्रेड्स ऑफ व्हॉइसेस वर टेलिंग मी, शेकडो आवाज मला बोलू लागले, ओ व्हॉट इज द यूज फॉलोइंग जीसस, ओ काय उपयोग तुझा येशूच्या मागे चालला, व्हाट डिड यू गेन गिविंग अप एव्हरीथिंग, सर्व काय सोडून येशूच्या मागे चालून तुला काय मिळालं, हंड्रेड्स ऑफ व्हॉइस वर टेलिंग मी, शेकडो आवाज मला बोलू लागले, गो बॅक टू दिस प्लेस, पुन्हा तू या जागी जा, गो बॅक टू दॅट प्लेस, पुन्हा तू परत त्या ठिकाणी, गो बॅक टू दिस थिंग, परत त्या ठिकाणी तू जा, गो बॅक टू दॅट थिंग, परत त्या गोष्टीकडे, हंड्रेड्स ऑफ व्हॉइसेस, शेकडो आवाज convicting me, ani mala khatri patu lagle, the decision that you have made to follow Jesus, hi jo nirnay tu ghetlas yesu cha mage chalnyacha, it's wrong, he chukiche, let me tell you, mal tu sangu dya, in lifetime, ani ayushya bharamade you haven't been in prison, ani tu kadhich turungat hota na, and today they are going to hammer you, ani aaj te tula marnar ahet, and let me tell you my friend, an mal tu sangu dya, I was broken, mi khupat tutun gelo, I was crying, mi radat hoto, I was saying God, mi manalo he deva, and thousands of voices, ani hazaro awaz, hundreds of voices, shekdo awaz, fighting with me, ani majhashi ladu lagle, turn back, vad punna, one voice was saying confess my name, ani ek awaz mala bolu lagla majha navachi kabuli kar, forget Jesus, ani confess my name, majha navachi kabuli kar, I remember one another friend says, mala athvata ki aankhi ek awaz ala, do this, tu he kar, my friend, majhe priyanno, I prayed, मी प्रार्थना केली, एंड वाइल प्रेइंग, आणि प्रार्थना करता, सडनली आय थॉट ऑफ क्रॉस ऑफ कॅल्वरी, आणि अचानक मी त्या कल्वरीच्या क्रूसची आठवण केली, आय थॉट ऑफ दॅट ऑल्टर वेअर जीसस डाईड फॉर मी, आणि मी ते विचार आणला माझ्या मनात, ते येशू ख्रिस्त, आय थॉट ऑफ दॅट ऑल्टर वेअर हिज बॅक वॉज ओपन फॉर मी, आणि त्या वेदीचा मला विचार आला ज्याची पाठ जी आहे ती उघडण्यात आली, आय थॉट ऑफ दॅट ऑल्टर अँड आय लुक्ड एट द बाय हिज स्ट्राइप्स दॅट ही हॅड ऑन हिज बॅक, आणि त्या वेदीची मला आठवण झाली, आणि मी पाहिलं की जे त्याच्या पाठीवरती जे कोडे बसले त्याबद्दल, आय लुक्ड एट दॅट ऑल्टर वेअर द हँड्स अँड फीट, द नेल्स वर पियर्स, आणि मी त्या वेदीकडे पाहिलं ज्याच्यावरती येशू ख्रिस्ताच्या हातामध्ये आणि पायामध्ये खिळे रोवण्यात आले, अँड दॅट क्राउन ऑफ थॉर्न अपॉन हिज हेड, आणि तो काट्याचा मुकुट त्याच्या डोक्यावर घातला, अँड ही सेड आय लव्ह यू, आणि तो म्हणाला मी तुझ्यावर प्रीती करतो, विथ एव्हरलास्टिंग लव्ह, ते सुद्धा सार्वकालिक प्रीतीने, व्हेन आय लुक्ड एट द ऑल्टर, जेव्हा मी त्या वेदीला पाहिलं, आय बिगन टू क्राय, मी रडू लागलो, आय से गॉड, मी म्हणालो हे देवा, आय लव्ह यू, मी तुझ्यावर प्रीती, नोबडी लव्ह मी लाईक यू, आणि कुणी पण माझ्यावर प्रीती केली नाही, यू सेव्ह माय लाईफ, तू माझ्या जीवनाला, यू फॉरगिव्ह माय सिन्स, तू माझ्या पापांची क्षमा, यू गेव मी न्यू लाईफ, तू मला नवीन जीवन, यू डिलिव्हर मी फ्रॉम ऑल द सिन्स, या सर्व पापातून तू माझी सुटका केली, you are leading me today, ani tu aaj mala chalvat aahe, no matter what happens, kai pan hu de deva, I still follow you, mi ajun tujhyas mage chalve, if this cops wants to hammer me, let them hammer me, ani jar ya polisanna mala mar dyacha aahe tyanni maru dya mala, I will not change, pan mi badalnar nahi, I wipe my tears, mi maje dole pusle, the people who were in the prison, ani je lok turungamade hote, they were looking at me, te mala pahat hote, and I told them, ani mi tyanna bollo, Jesus loves you, yesu tumchyar priti karto, and you know my friend, I preached the gospel, ani tumhala maiti priyano tya tikani mi swartha sangitli, and when I prayed, ani jeva mi prarthna keli, the cops came inside, polis lok aat aale, and when I looked at them, jeva mi tyanna pahilo, I was opening my shirt button as I am ready, mi shirtache button je ahet te उघडू लागलो आणि म्हणालो मी तयार होत आहे, इफ यू हॅमर मी हॅमर मी, माय गॉड विल प्रोटेक्ट मी, जर तुम्हाला मला मार द्यायचा आहे तुम्ही मारा, पण माझा देव मला संरक्षण देईल, अँड दे सेड नो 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 नो, आणि ते पोलीस म्हणाले नाही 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 नाही, सॉरी सॉरी, अरे क्षमा कर मला, दिस इज सन, आणि ते म्हणाले मुला सॉरी वी हॅव कॉट रॉंग, अरे क्षमा कर आम्हाला की कारण आम्ही दुसऱ्या चुकीच्या माणसाला धरलं, यू आर इनोसेंट, तू तर खूपच निष्पाप आहे, इट वॉज समबडी एल्स, दुसरा तुझ्या जागी दुसरा कोण होता, दे सेड प्लीज फॉरगिव अस, आणि ते म्हणाले की आम्हाला क्षमा कर, दे टूक मी आउट, त्यांनी मला बाहेर नेलं, दे गेव मी बिर्याणी पॅकेट, आणि त्यांनी मला बिर्याणीचं पाकिट दिलं, अँड दे ब्रॉट मी बॅक, आणि त्यांनी मला पुन्हा आणलं, अँड लेफ्ट मी टू दॅट प्लेस, आणि सोडलं त्या जागी, अँड टोल्ड पीपल, आणि लोकांना सांगितलं दॅट वी मेड अ मिस्टेक, की आम्ही चूक केली, दे वेंट अवे, आणि ते पोलीस निघून गेले, अँड आय वेंट फ्रॉम द होम, आणि मी तिथून घरी गेलो, अँड आय सेड लॉर्ड, आणि मी म्हणालो हे प्रभू, व्हाय लाईक दिस, असं का झालं, अँड आय रिअलाइज, आणि मला जाणीव झाली, द स्पिरिट ऑफ लॉर्ड पुट अपॉन माय हार्ट, की देवाच्या आत्म्याने माझ्या हृदयाला स्पर्श केला, दॅट की यू वेंट थ्रू ट्रायल्स, की तू परीक्षातून गेला, यू वॉन्टेड टू चेंज दॅट ऑल्टर, आणि तुला ती वेदी बदलण्याचा तू प्रयत्न केलास, ओर यू वॉन्टेड टू रिमेन, का तुला त्या वेदीवरतीच राहायचं होतं, ही सेड आय विल यूज यू, आणि तो म्हणाला मी तुझा उपयोग करेन, बिकॉज यू हॅव बीन फेथफुल, कारण तू विश्वासू ठरलास, माय फ्रेंड लेट मी टेल यू, मला तुम्हाला सांगू द्या, सॅटन इज ट्राइंग टू चेंज आवर माइंड, आज सैतान आमच्या मनाला बदलण्याचा प्रयत्न करतोय, आई हैव सीन मेनी पीपल, मी पुष्कळ लोकांना पाहिलं, इन ट्रबल, त्रासामध्ये, व्हाय गॉड लाइक दिस, देवा असं का, मेनी पीपल, पुष्कळ लोक, वर्स्ट थिंग,
There are many people in trouble, still they love God. आणि भयंकर गोष्ट असे लोक आहेत जे त्रासामध्ये सुद्धा अजून देवावर प्रीती करतात. They will be faithful to God. ते देवाबरोबर विश्वासू राहतात. But many after being blessed. पण पुष्कळचे लोक आशीर्वाद मिळवल्यानंतर they turn back from God. ते देवापासून वळून जातात. They forget the promises. ते विसरून जातात देवाच्या अभिवचनांचे. They live the way they want to live. आणि ते आश्चर्यतेने जगतात जसं त्यांना जगायचं तसं. Bible says in book of Genesis 28 chapter. पवित्र शास्त्र सांगतं उत्पत्ती पुस्तक 28वा अध्यायामध्ये. In that chapter. त्या अध्यायामध्ये God revealed himself to Jacob. आणि देवाने आपल्या स्वतःला दर्शन दिलं याकोबाला. And Jacob said. आणि याकोब म्हणाला. That if you bless me. की जर तू मला आशीर्वाद देशील. He made the vow. त्यांनी तिथं He made the altar over there. त्यांनी तिथं वेदी बांधली. And he said. आणि तो म्हणाला. He poured oil upon it. आणि त्या वेदीवरती त्यांनी तेल ओतलं. He said I will come back here. आणि तो म्हणाला मी पुन्हा इथे येईन. I will make this house of God. आणि मी इथं देवाचं घर म्हणून बांधेन. He made that name Bethel. आणि तिथं त्या नाव जागेला त्यांनी नाव ठेवलं बेथेल म्हणून. He said I'll give my tithe here. आणि तो म्हणाला मी माझा दशमांश इथे देईन. He went back. आणि तो निघून गेला. And after God blessed him. आणि देवाने त्याला आशीर्वादित केलं. With all the riches blessing. सर्व श्रीमंतीने त्याला भरल्यानंतर. And when he came back and delivered from his uncle. आणि जेव्हा तो पुन्हा आला आणि आपल्या मामापासून त्याची सुटका झाली. With two wife and all the children and all the blessing. आपल्या बरोबर दोन पत्नी आणि सर्व लेकरं आणि सर्व मिळकत आणि इतका मोठा आशीर्वाद घेऊन. Bible says. शास्त्र म्हणतं. He forgot the altar that was builded. आणि तो विसरून गेला त्या वेदीबद्दल जी बांधली गेली होती. He forgot the covenant that he made to God. आणि तो विसरून गेला जो करार त्यांनी देवाबरोबर केला होता. He forgot the promises that he made. आणि तो विसरून गेला जी वचन त्यांनी केली होती. He left that altar. त्या वेदीला त्यांनी सोडलं. And without that altar. आणि त्या वेदीच्या विना. He was happily living in Shechem. आणि शेकेम या ठिकाणी तो आनंदाने जगत होता. And now. आणि आता. Even the king became his friend. राजा सुद्धा तिकडचा त्याचा मित्र झाला. He got a good place. त्याला चांगलं ठिकाण मिळालं. His children. त्याची लेकरं. Holding good position. आणि पहा चांगल्या पदावरती ते राहिले. He thought now his life is made. त्याला असं वाटलं की माझं जीवन आता बनलं गेलं. He thought I can make it now. त्याला वाटलं की आता मी सर्व काय करू शकतो. Hey, let me tell you. ऐका प्रियांनो मला सांगू द्या. The altar in a life is more important. आपल्या जीवनातली वेदी खूप महत्त्वाची आहे. God is dealing everybody with his covenant. आणि देव जो आहे प्रत्येकांशी व्यवहार करत आहे त्याच्या करारासाठी. God doesn't do anything out of covenant. देव कुठली गोष्ट त्याच्या कराराच्या बाहेर करत नाही. Yes, God loves us. हो देव आमच्यावर प्रीती करतो. But at the same time he is the God of word. पण त्याचनुसार तो वचनाचा देव आहे. He said heaven and earth will pass away. But my word will never pass away. तो म्हणतो स्वर्ग आणि पृथ्वी नाहीशी होतील पण माझं वचन कधीच नाहीसं होणार नाही. Check your life and things start going wrong. आपल्या जीवनाला तपासा जेव्हा गोष्टी ज्या आहेत बिघडू लागतील. Check your life when you realize somewhere you are losing. तुमच्या जीवनाला जे आहे तपासा जेव्हा तुम्ही पाहाल की कुणीतरी जे आहेत काहीतरी आम्ही गमवत आहोत. Find out what is the state of altar in your life. आणि शोधा की आपल्या वेदीची अवस्था आमच्या जीवनामध्ये कशी आहे. One day Bible says. एक दिवस शास्त्र सांगतं. That Naomi. की नियोमी. She left the Bethlehem because there was no food. तिने बेथलेम शहर सोडलं कारण तिथं अन्न नव्हतं. And she went away from there. आणि तिथून ती निघून गेली. She rejoiced for some time. काही वेळासाठी तिने आनंद केला. After some time. पण काही वेळानंतर. Her husband died. तिचा पती मेला. But she never realized. पण तिला जाणीव झाली नाही. She never came under conviction. आणि तिला खात्री पण झाली नाही. That I have left that altar. की मी ती वेदी सोडली आहे. And I have come to this place. आणि या जागी मी आली आहे. After some time. आणखी काही वेळानंतर. The first son died. आणि पहा पहिला मुलगा तिचा तो मरण पावला. But she still never realized. पण अजून पण तिला खात्री झाली नाही. Her husband to son and to wife she thought she is very happy. आणि पहा तिला वाटलं माझा नवरा माझी दोन मुलं आणि माझ्या दोन सुना ती खूप आनंदित होती. In fact she must be rejoicing. आणि कदाचित तिने तर आनंद उत्सव करत होती. Thank God I left Bethlehem. देवाला धन्यवाद असो की मी बेथलेम सोडलं. There are people suffering but here I am blessed. तिथे लोक आहेत त्यांचे त्रास त्यांना त्रास होत आहे पण मी इथे आशीर्वादित आहे. Hey let me tell you. मला तुम्हाला सांगू द्या. This seasonal blessing does not last long. हा क्वचित काळाचा जो काय आशीर्वाद जो आहे तो शेवटपर्यंत टिकत नाही. Her husband died but still she did not come under conviction. तिचा नवरा मेला तरी पण तिला खात्री झाली नाही. Her first son died. तिचा पहिला मुलगा मेला. Still she didn't come under conviction. आणि तरी पण तिचे डोळे उघडले नाही. Still she never thought of coming back to Bethlehem. आणि तरी पण त्यावेळी सुद्धा तिने विचार आणला नाही मनात की बेथलेमला मी पुन्हा जावं. The second son died. दुसरा मुलगा तिचा मेला. And then she heard. आणि नंतर तिने ऐकलं. That God has visited Bethlehem. की देवाने बेथलेमला दर्शन दिलंय. And she turned back. आणि ती वळाली. And Bible says. आणि शास्त्र म्हणतं. One of her daughter-in-law. की तिच्यातली एक सून जी होती. She said I don't want to go you. आणि ती म्हणाली तुझ्याबरोबर मला नाही जायचं. She said I will go back. आणि ती म्हणाली मी पुन्हा माझ्या माईजशी जाईन. But one followed her. पण एक तिच्या मागे चालली. And she came to Bethlehem.
Bethlehem. आणि ती बेथलेहम या ठिकाणी आली. And she brought her daughter-in-law also to Bethlehem. आणि तिने आपल्या सुनेला सुद्धा आपल्या संगती बेथलेहम मध्ये आणलं. And both of them. आणि दोघेही were blessed in Bethlehem. बेथलेहम मध्ये आशीर्वादित. God blessed them abundantly. And today Jesus has come from the generation of रूथ. देवाने त्यांना विपुलतेने बेथलेहम या ठिकाणी आशीर्वादित केलं त्या दोघांना. आणि आपण पाहतो प्रभू येशू ख्रिस्त जो आहे या रूथच्या वंशावळीमधून त्यांनी जन्म घेतला. जेकब याकोब happily was living. आनंदाने तिथं तो if we turn back from the altar, जर आम्ही वेदी पासून वळालो, deep down in your heart, Holy Spirit bear witness. आणि खोल तुमच्या हृदयामध्ये पवित्र आत्मा तुम्हाला साक्षी देतो. And we are enjoying today. आणि आज आम्ही आनंद करतोय. Sooner or later. आणि उशीर असो किंवा लवकर. We come back to that altar. आम्ही पुन्हा त्या वेदीकडे येतो. Book of Deuteronomy says, अनुवादचं पुस्तक सांगतं. There are people who will die but will not turn back to the leadership. असे लोक आहेत ते मरण पावतील पण त्यांच्या पुढारपणाकडे पुन्हा येणार नाही. There are people who will become mad. असे लोक आहेत की ते लोक वेडे होऊन जातील. Madness is sign of curse. आणि वेडेपण जो आहे ते श्रापाचं चिन्ह आहे. When you turn back from God. जेव्हा देवापासून आम्ही वळतो. Bible says we don't listen. पवित्र शास्त्र सांगतं जर आम्ही ऐकलं नाही. Let me tell you. मला तुम्हाला सांगू द्या. Book of Deuteronomy says. अनुवादचं पुस्तकामध्ये सांगितलं. The blindness comes. की अंधळपण येईल. बायबल सेज शास्त्र म्हणत द नीज आर स्मिटन. आणि पायाचे गुडघे जे आहेत ते जे आहेत त्याच्यावरती त्रास येईल. बट थँक गॉड फॉर जीसस क्राइस्ट. आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल देवाला धन्यवाद. He paid the price to deliver us from all those things. या सर्व गोष्टी पासून त्यांनी मोठी किंमत दिली. Curse will not come to us because we are today under grace. की तो श्राप जो आहे आमच्यावरती बिलकुल येणार नाही कारण आज आम्ही त्या कृपेखाली आहोत. But you know what is grace? पण तुम्हाला माहिती कृपा म्हणजे काय? You can't say what is grace, who is grace? हो तुम्ही म्हणू शकत नाही की कृपा काय आहे. आपण म्हणू शकतो की कृपा कोण आहे. जीसस इज ग्रेस. प्रभू येशू ख्रिस्त कृपा आहे. So as long as you live in Jesus, you live in grace. तर जेव्हापर्यंत तुम्ही येशू ख्रिस्तामध्ये राहाल तुम्ही कृपेमध्ये राहत आहात. जेकब लॉस्ट एव्हरीथिंग. याकोबाने सर्व गमावलं. बायबल सेज शास्त्र म्हणतं. इन वन डे एका दिवसात. बायबल सेज शास्त्र म्हणतं. हिज डॉटर वॉज रेप्ड. आणि पहा त्याच्या मुलीवरती बलात्कार करण्यात आला. अँड द बायबल सेज. आणि शास्त्र म्हणतं. हिज सन्स बिकेम मर्डरर. की त्याचे मुलं जे आहेत ते खुनी झाले. सच अ ग्रेट मॅन ऑफ गॉड. इतका देवाचा महान माणूस. चोजन वन बाय गॉड. देवापासून निवडलेला. गॉड वर्कड इन हिज लाईफ. देवाने त्याच्या जीवनात कार्य केलं. फ्रॉम द मदर्स वूम. आईच्या उदरातून. ही वॉज चोजन. त्याची निवड करण्यात आली. विजिटेड बाय गॉड. आणि पहा देवाचं दर्शन त्याला झालं. ही एक्सपिरियन्स गॉड. देवाचा अनुभव त्यांनी घेतला. विथ ऑल द ब्लेसिंग. सर्व आशीर्वाद. बट एज लॉंग एज ही वॉज कनेक्टेड टू दॅट ऑल्टर. जेव्हापर्यंत त्यांनी आपल्या स्वतःला त्या वेदीबरोबर संबंधित ठेवलं. ऑल ब्लेसिंग. सर्व आशीर्वाद. मिरेकल. चमत्कार. विजन. सर्व दृष्टांत. थिंग वॉज टू दॅट ऑल्टर. आणि सर्व काय त्या वेदी पासून त्याला. बट व्हेन ही केम आउट ऑफ द ऑल्टर. जेव्हा तो वेदीतून बाहेर आला. हिज डॉटर वॉज रेप्ड. त्याच्या मुलीवरती जे आहे. दॅट फॅमिली बिकेम द क्रिमिनल फॅमिली. आणि त्याचं कुटुंब जे आहे एक अपराधी अशा प्रकारचे विक्टिम अँड क्रिमिनल. आणि पहा प्रियांनो ते अपराधी झाले आणि खुनी झाले. अँड ही क्राय टू गॉड. आणि तो देवाकडे रडू लागला. अँड गॉड सेज. आणि देव बोलला. गेट अप अँड गो बॅक टू बेथेल. उठ आणि पुन्हा बेथेल या ठिकाणी. अँड हॅज ही वॉज गोइंग बॅक टू बेथेल. आणि जसं तो बेथेल या ठिकाणी जाऊ लागला. हॅज जसं दॅट ऑल्टर came back in his life. जसं ती वेदी त्याच्या जीवनामध्ये पुन्हा आली. In his mind. आपल्या मनामध्ये. And he turned to follow. आणि तो वळाला आता मागे चालण्यासाठी. Bible says. शास्त्र म्हणतं. God put fear in all the city. की देवाने त्या संपूर्ण नगरामध्ये भीती घातली. Nobody touched his children. कुणी पण त्याच्या लेकरांना हात लावत नव्हतं. And he was able to go. आणि तो त्या ठिकाणी जाऊ शकला. Altar is more important. वेदी खूप महत्त्वाची आहे. Bible say here they broke the altar. पवित्र शास्त्र सांगते या ठिकाणी त्यांनी वेदी मोडली. They living like Baal. बाल सारखे ते जगू लागले. The altar was not important. वेदी जी आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची राहिली नाही. Elijah said. एलिया म्हणाला. Come to me. या माझ्याकडे. First he said. पहिलं तो बोलला. How long will you be in two minds? केव्हापर्यंत तुम्ही दोन मनाच्या व्यक्तीवर असणार? If Baal is God, follow Baal. If Jehovah is God, follow Jehovah. जर बाल दैवत आहे तर त्याच्या मागे तुम्ही लागा. जर यहोवा देव असेल तर त्याच्या मागे चला. Number first, two minded. पहिली गोष्ट दोन मनाचं. Be careful of being two minded. काळजी घ्या प्रियांनो दोन मनाचा व्यक्ती असणं. Big book of James says. याकोबाचं पुस्तक सांगतं. That two minded person cannot receive anything from God. की द्वी मनाचा व्यक्ती जो आहे तो देवाकडून काही प्राप्त करू शकणार नाही. Let me tell you one thing. एक गोष्ट मला सांगू द्या. Bible says make sure. शास्त्र म्हणतं की खात्री करून घ्या. Double minded guy cannot receive
anything from God. की दोन मनाचा व्यक्ती देवाकडून काहीच मिळू शकणार नाही. Oh, his ways like a his prayers like a wave. हो त्याची प्रार्थना जी आहे एका लाटेसारखी आहे. Like a wave it comes and like a wave it goes. एका लाटेसारखी ती येते आणि एका लाटेसारखी ती पुन्हा परतून जाते. Cannot remain. राहू शकत नाही. Two minded. दोन मनाचा व्यक्ती. Don't make the two mind. हो दोन मनाच्या अवस्थेत मनाला ठेवू नका. Have a single mind. एक मनाचे व्यक्ती असा. Nobody can bless you, it's only God, Jehovah. कोणी पण तुम्हाला आशीर्वादित करू शकणार नाही, फक्त एकच करू शकतो तो यहोवा देव. Don't compromise. तडजोड करू नका. My friend. माझ्या प्रियांनो. I am a pastor and I have seen. मी पाळक आहे आणि मी पाहिलं आहे. That people had to pay heavy price for compromising in God's word. की लोकांना भयंकर प्रकारची किंमत द्यावी लागली जेव्हा त्यांनी देवाच्या वचनाबरोबरची तडजोड केली. Satan has convicted them nothing happens. सैतानाने त्यांना खात्री करून दिली की काही होणार नाही. My friend, don't compromise. मला तुम्हाला सांगू द्या, बिलकुल तडजोड करू नका. Follow God. देवाच्या मागे चला. Bible says they were two minded. शास्त्रवंत की ते दोन मनाचे व्यक्ती. How long will you be between two minded? आणि केव्हा पर्यंत तुम्ही दोन मनाचे व्यक्ती असणार? माय फ्रेंड, माय प्रियांनो, इफ जेहोवा इज गॉड फॉलो जेहोवा, इफ बाल इज गॉड फॉलो बाल. जर यहोवा परमेश्वर असेल तर त्याच्या मागे चाला, जर बाल देवत असेल तर त्याच्या मागे चाला. बायबल से दे रिमेन सायलेंट. पवित्र शास्त्र सांगतं ते शांत झाले. दे कुड नॉट स्पीक एनीथिंग. ते काही शब्द बोलू शकले नाही. यू नो सायलेंस इज डेंजरस समटाइम. तुम्हाला माहिती शांतता कधी कधी अगदी भयंकर असते. इफ दे से जेहोवा इज गॉड देन दे विल से व्हाय आर यू लाइक बाल. जर ते म्हणतील की यहोवा देव आहे तर मग तुम्ही का बाल सारखे चालताय. एंड इफ से बाल इज गॉड देन दे नो जेहोवा इज अ ट्रू गॉड. आणि जर देव ते म्हणतील की बाल देव आहे तर त्यांना माहिती आहे यहोवा हा सत्य परमेश्वर. यू नो मेनी पीपल व्हेन यू क्वेश्चन देम दे वोंट टू बी सायलेंट. पुष्कळसे लोक जेव्हा आपण त्यांना प्रश्न करतो ते फक्त शांत राहतात. सिलेक्टिव्ह एम्नेसिया. आणि पहा आपल्या स्वतःला स्वतःच्या विचारात. दे वांट टू चेंज द माइंड. आणि आपल्या मनाला बदलण्याचा प्रयत्न. चेंज द कन्वर्सेशन, डोंट गो दैट पार्ट. आणि पहा तो भाग जो आहे तो बदलण्याचा प्रयत्न करतात. बट लेट मी टेल यू माय फ्रेंड. पण मला एक सांगू द्या. टुडे पीपल हु आर स्पीकिंग टू यू अँड इफ वी डू नॉट लिसन टुमारो विल बी स्पीकिंग द सेम थिंग इज हॅपनिंग इन आवर लाइफ. आणि आज लोक तुमच्याशी बोलत आहे आणि जर आपण शिकू जर आपण ऐकत नसेल तर तीच गोष्ट त्या आज आम्ही बोलेल आणि त्या आपल्या जीवनामध्ये काय होणार नाही. ही सेड. तो म्हणाला, हु इज गॉड यू फॉलो देम. आणि कोण देव आहे त्याच्या मागे चाल. इफ वर्ल्ड इज गॉड फॉलो वर्ल्ड, इफ गॉड इज गॉड फॉलो गॉड. जर जग देव आहे तर त्याच्या मागे चाला, जर देव यहोवा आहे तर त्याच्या मागे चाला. हालेलुया. डोंट बी अ प्लेइंग क्रिश्चियन, बी अ प्रेइंग क्रिश्चियन. मला तुम्हाला सांगू द्या, खेळणारे ख्रिस्ती राहू नका, पण प्रार्थना करणारे ख्रिस्ती राहा. डोंट बी अ प्लेइंग क्रिश्चियन. खेळणारे ख्रिस्ती. यू डोंट हॅव टू फॉलो प्रेइंग क्रिश्चियन. यू डोंट हॅव टू गो बिहाइंड देम. तुला प्रार्थना करणारे इस्टर. टुडे मेनी पीपल वॉन्ट टू प्ले विथ गॉड्स वर्ड. आज पुष्कळसे लोक जे आहे देवाच्या वचनावर. मेनी पीपल हॅव मेनी क्वेश्चन्स. पुष्कळ लोकांकडे पुष्कळ प्रश्न आहेत. लेट मी टेल यू, होली स्पिरिट अँड जीसस क्राइस्ट इज आन्सर नो द क्वेश्चन. मला तुम्हाला सांगू द्या, पवित्र आत्मा आणि प्रभू येशू ख्रिस्त हे प्रश्न नाही पण उत्तर आहे. आय एक्सेप्टेड जीसस क्राइस्ट, आय हॅव गॉट आन्सर नो क्वेश्चन. ज्या दिवसापासून मी येशू ख्रिस्ताला स्वीकार केलं मला बिलकुल कुठले प्रश्न नाही पण उत्तरच मिळाली. आय एम हॅपी अँड ब्लेस्ड पर्सन. मी खुश आणि आशीर्वादित व्यक्ती आहे. आय नो ऑन दॅट ऑल्टर गॉड ब्लेसिंग्स आर देयर. मला माहिती आहे की त्या वेदीवरती देवाचे आशीर्वाद आहेत. आय नो दॅट वन थिंग. मला माहित आहे, गॉड लिव्हस. देव जिवंत आहे. ही इज रियल. देव खरा आहे. हालेलुया. हालेलुया. दे कुड नॉट आन्सर. ते बिलकुल उत्तर देऊ शकले नाही. दे वर क्वाइट. शांत होते. बट यू नो व्हॉट. पण तुम्हाला माहिती काय. He said, come close to me. तो म्हणाला, माझ्या जवळ या. It is very important to coming close to man of God. मला तुम्हाला सांगू द्या प्रियांनो, खूप महत्त्वाचं आहे देवाच्या माणसाच्या जवळ येणं. आय एम टेलिंग यू टुडे, गेट क्लोजर टू द मॅन ऑफ गॉड. मी तुम्हाला आज सांगतो, देवाचा जो निवडलेला माणूस आहे त्याच्या जवळ तुम्ही असा. इस्रायल कुड क्रॉस द रेड सी बिकॉज दे हॅड प्रॉफिट अमॉंग देमसेल्फ. आणि इस्रायल जो आहे तो तांबडा समुद्र पार करू शकले कारण त्यांच्या बरोबर देवाचा संदेष्टा होता. अँड दिस इस्रायल कुड गेट द रेन बिकॉज दे हॅड अ प्रॉफिट अमॉंग देमसेल्फ. आणि ह्या इस्रायल लोकांना पाऊस मिळू शकला कारण त्यांच्या बरोबर देवाचा संदेष्टा होता. पीपल वे स्पेअर फ्रॉम द फ्लड बिकॉज द नोआ वॉज विथ देम. आणि लोक जे आहे त्या पुरापासून, त्या पाण्याच्या पुरापासून ते वाचले गेले कारण नोहा त्याच्या बरोबर होता. द डे मॅन ऑफ गॉड कम्स इन युअर लाईफ, ब्लेसिंग विल फ्लो. ज्या दिवशी देवाचा माणूस तुमच्या जीवनात येईल, आशीर्वाद वाहू लागतील. यू विल बी अंडर द डायमेन्शन ऑफ हिज ब्लेसिंग. हो तुम्ही प्रियांनो त्याच्या आशीर्वादाच्या सर्व भरून अवस्थेत असणार. गेट क्लोज टू द मॅन ऑफ गॉड. देवाच्या माणसाच्या निकट राहा. देयर इज ब्लेसिंग. आशीर्वाद आहे तिथे. यू विल बी मेड बाय गॉड वर्ड. देवाच्या वचनाने तुम्ही बनले. यू विल बी ब्लेस्ड बाय गॉड वर्ड. देवाच्या वचनाने तुम्ही आशीर्वादित व्हा. से कम क्लोज टू मी. आणि तो म्हणाला, माझ्या जवळ तुम्ही या. दे केम क्लोज टू हिम. आणि त्याच्या निकट ते आले. अँड देन ही बिल्डेड द ऑल्टर. आणि मग त्यांनी तिथे वेदी बांधली. डोंट ब्रिंग पीपल क्लोज टू युअर लाईफ, ब्रिंग देम क्लोज टू द ऑल्टर. लोकांना तुमच्या जीवनाकडे जवळ आणू नका, पण लोकांना देवाच्या वेदीकडे आणा. क्वायर लीडर. क्वायर लीडर. द सेल लीडर.
जे सेल ग्रुप लीडर, द चर्च लीडर, मंडळीचे जे लीडर आहेत, बी केअरफुल ऑफ युअर मिनिस्ट्री, आणि तुमच्या सेवेबद्दल काळजी घ्या. डोंट कॉल पीपल टू युअर होम, लोकांना घरी तुमच्या बोलवू नका. बिल्ड पीपल टू ऑल्टर, आणि पहा लोकांना बांधा, त्यांना जवळ आणा वेदीकडे. डोंट मेक पीपल टू युअर सेल्फ, आणि लोकांना आणू नका तुमच्या स्वतःसाठी. अँड बाइंड देम सच अ वे दॅट दे विल नॉट फ्लो इन द चर्च, आणि त्यांना अशा रीतीने बांधून ठेवू नका की ज्याने की मंडळीमध्ये ते वाहू शकतात. बट यू आर ओनली वन इज अ हिरो, अदरवाइज ऑल इज झिरो. की तुम्ही एकच एक हिरो आहात, बाकीचे सर्व जे आहेत ते झिरो आहे. यू स्टँड ऑन डेंजरस ग्राउंड, मला तुम्हाला सांगा तुम्ही भयंकर आणि धोक्याच्या भूमीवर आहात. डोंट लीड पीपल इनटू द रॉंग प्लेस, मला तुम्हाला सांगा लोकांना चुकीच्या ठिकाणी चालवू नका. एव्हरी सोल इज इम्पॉर्टंट टू गॉड, प्रत्येक आत्मा देवासाठी महत्त्वाचा आहे. दिस इज गॉड हू इज ब्लेसिंग पीपल, हा देव आहे जो लोकांना आशीर्वादित करतो. यू अँड आय आर नथिंग, तुम्ही आणि मी काहीच नाही. वी आर जस्ट अ स्टीवर्ड, आम्ही तर फक्त कारभारी आहोत. स्टँड बिफोर मॅन अँड गॉड, मनुष्य आणि देवाच्या मध्ये उभे राहणार. डोंट बिल्ड युअर होम, आपलं स्वतःचं घर बांधू नका. डोंट बिल्ड युअर पर्सनॅलिटी, आपली वैयक्तिकता बांधू नका. बिल्ड चर्च, मंडळीला बांधा. व्हेन आय स्पीक फ्रॉम द पुल्पिट आय रिप्रेझेंट गॉड टू यू, जेव्हा मी व्यासपीठावरून तुमच्याशी बोलतो तर मी देवाला दर्शवितो तुम्हाला. चर्च इज युअर ऑल्टर, मंडळी ही वेदी आहे तुमची. बिल्ड पीपल टू चर्च, लोकांना मंडळीमध्ये बांधा. जीसस आय विल बिल्ड द चर्च अँड गेट्स ऑफ हेल शॅल नॉट प्रिव्हेल अगेन्स्ट इट. मी माझी मंडळी, येशू ख्रिस्त म्हणतो मी माझी मंडळी बांधेल आणि अधोलोकाची शक्ती त्याच्या विरुद्ध येणार नाही. हे से कम क्लोज टू मी, आणि तो म्हणाला माझ्या निकट या. कम क्लोज टू मी फॉर व्हॉट, हो माझ्याकडे निकट या म्हणजे कशासाठी. हे से कम क्लोज टू मी बिकॉज वी विल बिल्ड अन ऑल्टर, हो तो म्हणाला की माझ्या तुम्ही जवळ या ज्याने की आपण वेदी बांधू. आम आई टॉकिंग टू समबडी टुडे, या ठिकाणी कोणाशी मी बोलत आहे? वी ऑल आर इन गॉड्स बिझनेस, आम्ही सर्वजण देवाच्या व्यवसायात. वी ऑल आर हियर टू बिल्ड गॉड्स ऑल्टर, आम्ही ही तर सर्वजण देवाची वेदी बांधण्यासाठी आहोत. इफ यू हैव बिकम हिरो टुडे, रिपेंट टू योरसेल्फ, आज जर तुम्ही हिरो बनले आहात आपल्या स्वतःसाठी तर पश्चाताप करा. बिकॉज जीसस इज अ हिरो, कारण येशू आमचा हिरो आहे. लीड पीपल टू चर्च, लोकांना चर्च मध्ये चालवा. ही ब्रॉट देम टू द ऑल्टर, त्यांनी त्यांना जवळ आणलं त्या वेदीकडे. हालेलुया, हालेलुया. लेट अस बिल्ड अन ऑल्टर, वेदी आपण बांधूया. एलिजा न्यू, एलियाला माहित होतं ऑल्टर इज द आन्सर, की वेदी उत्तर आहे. इट्स नॉट मी, इट्स अ ऑल्टर, मी नाही पण वेदी उत्तर. एलिजा ब्रॉट पीपल टू द ऑल्टर, एलियाने वेदीकडे लोकांना जवळ आणलं. बी केअरफुल वेअर यू ड्रॉ पीपल, काळजी घ्या लोकांना तुम्ही कुठे आणता. यू विल बी रिस्पॉन्सिबल फॉर पीपल, लोकांबद्दल तुम्ही जबाबदार ठराल. इफ यू ड्रॉ पीपल आउट ऑफ ऑल्टर यू विल बी रिस्पॉन्सिबल, जर तुम्ही लोकांना वेदीच्या पलीकडे बाहेर घेऊन जाल तर तुम्ही स्वतः जबाबदार राहा. बायबल सेज व्हेन वन पर्सन कम टू द लॉर्ड, पवित्र शास्त्र सांगतं की जेव्हा एक व्यक्ती प्रभूमध्ये येतो, ऑल हेवन rejoice, संपूर्ण स्वर्ग आनंद उत्सव करतं. बट वेन वन पर्सन गोज, पण जेव्हा एक व्यक्ती निघून जातो, जीसस से ओ अनटू देम, येशू म्हणतो की हाय त्यांच्याबद्दल. बिकॉज ऑफ होम, कारण ज्याच्यामुळे, द वन हू स्टंबल, जो आहे तो अडखळला. बी केअरफुल, काळजी घ्या. ब्रिंग पीपल टू राईट प्लेस, लोकांना योग्य ठिकाणी आणा. द आन्सर इज ऑन द ऑल्टर, हो त्यांची उत्तर त्या वेदीवरती आहे. When Elijah prayed, जेव्हा एलियाने प्रार्थना केली, first he brought the altar, पहिले त्यांनी वेदी आणली. He made the altar, वेदीला त्यांनी बनवलं. He repaired the altar, वेदीची त्यांनी दुरुस्ती केली. Let us repair the altar, चला आपण वेदीची दुरुस्ती करू. Dig our heart, आपल्या हृदयाला खंदूया. Ask God for forgiveness, सांगूया देवाला क्षमा कर देवा. Can God trust you, देव तुमच्यावर भरोसा ठेवू शकतो का? Ask God, देवाला मागा. Repent first, प्रथम पश्चाताप करा. Find out where the altar has to be built it up, आणि शोधा की ती वेदी कुठे बांधायची आहे. Lord, प्रभू, help us to build a relationship with you, आम्हाला सहाय्य कर की तुझ्या बरोबरचं नातं आम्ही जोडावं. That altar, ती वेदी, where there was prayer, आणि जिथं where there was worship, जिथं आराधना होती, where there was spending time, जिथं वेळ, where there was answer, जिथं तिथं उत्तर होतं, where the angels were ascend and descend, आणि जिथं देवाचे दूत जे आहे ते वर जात होते खाली येत होते. What is a relationship, आता नातं काय आहे? When is the last that God has answered, शेवट केव्हा की जेव्हा देवाने आशीर्वाद उत्तर दिलं. ऑल्टर इज इन आवर माइंड, वेदी आमच्या मनात आहे. बट वी हैव नॉट टर्न, पण आम्ही वळालो नाही. लेट अस टर्न टू ऑल्टर, चला त्या वेदीकडे वळूया. लेट अस टर्न टू ऑल्टर, त्या वेदीकडे वळूया. देयर ऑल्टर इज नोबडी एल्स, ही वेदी दोन्ही दुसरं कोणी नाही. जीसस बिल्डेड अप द ऑल्टर, येशू ख्रिस्ताने वेदी बांधली. ही डाइड ऑन द क्रॉस, आणि तो वधस्तंभावर गेला. ही वाज बरीड, तो पुरला गेला. ही रोज अगेन फ्रॉम द डेड, आणि मरणातून तो पुन्हा जिवंत झाला. एंड ही सेट इन द राइट हैंड ऑफ फादर, आणि पित्याच्या उजव्या हातावर जाऊन तो विराजमान झाला. एंड ही गेव हिज होली स्पिरिट, आणि त्याचा पवित्र आत्मा त्याने. And today through Jesus Christ, आणि आज प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे, we have a relationship with Father. आमचं देवाबरोबर नातं आहे. Let us live in that relationship. चला त्या नात्यात आम्ही राहूया. Let us live in that Jesus. त्या येशू मध्ये आम्ही राहूया. Let your life and my life, तुमचं जीवन आणि माझं जीवन, may become altar to the world. जगासाठी ती वेदी असू द्या. Let your life become altar. तुमचं जीवन वेदी बनलं जावं. Let the people see altar. लोकांना पाहू द्या तुमच्यात वेदी. God answer. देवाचं उत्तर. God purpose. देवाचा उद्देश. God's plan. देवाची योजना.
Let our life reflect. चला आपलं जीवन जे आहे ते दाखवूया. Let us repair altar. आपले वेदीला आपण दुरुस्ती करूया. Our name wherever comes. आमचं नाव जेव्हा जेव्हा येईल. It has to represent the altar of the Lord. आणि देवाची वेदी बदल ती दर्शवायला पाहिजे. May God bless you. देव तुम्हाला आशीर्वाद दो. You know when they turned. तुम्हाला माहिती जेव्हा ते Elijah prayed. आणि एलियाने प्रार्थना केली. Bible says. शास्त्र म्हणतं. Fire came from heaven. की स्वर्गातून खाली अग्नी उतरली. And God witnessed over there. आणि देव त्या ठिकाणी साक्ष दिली. And there was a rain for whole Israel. आणि संपूर्ण इस्रायल साठी त्या ठिकाणी मोठी वृष्टी. Then they realized. आणि मग त्यांना जाणीव झाली. It was not Elijah. It was not God's servant. It was not God. It is there where the problem. They stopped their own blessing. They turned from God's purpose and plan. They needed to turn to the altar. Let's turn to the altar. No, I needed to turn to the altar of the Lord. To renew my covenant once again. Come build an altar unto the name of the Lord. And the fires of revival will come down seeping to your soul. Once again I tell you, the fires of revival come down and sweep over your soul. Let us turn to the altar of the Lord. Let us begin to build an altar. God is still on the throne. God still wants to bless you. God still wants you to go ahead. Let us shine for God. I pray God would bless you. Let us pray. As you pray, let's close our eyes. I want you to search your life. What is the state of your altar? Are you right with your altar? ओ तुम्ही त्या वेदीच्या जवळ आहात का? Are you down and God is up? ओ तुम्ही खाली आणि देव वरती आहे का? My friend, माझ्या प्रियांनो, are you servant on the altar? तुम्ही त्या वेदीवरती सेवक आहात का? Are you know? Do you know that God is blessing? तुम्हाला माहित आहे का की देव आशीर्वाद आहे? If today your altar is broken, आज जर तुमची वेदी मोडलेली असेल, if your altar is only in memory, जर तुमची वेदी फक्त आठवणीत आहे, let us turn back to that altar. चला त्या वेदीकडे आपण वळूया. There's no Baal is good. हो, कुठला बाल चांगला नाही. World cannot please us. जग आम्हाला संतोष cannot bless us. जग आम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही. World has nothing to offer us. जगाकडे आमच्यासाठी काय द्यायला नाही. Hey, if it doesn't come from cross, we don't need it. हो, जर कुठली गोष्ट वधस्तंभावरून येत नाही तर ती गोष्ट आम्हाला नकोय. Because when it comes from cross, कारण जेव्हा ती वधस्तंभावरून येईल, it has a life and the blessing. हो, त्यामध्ये आशीर्वाद आणि जीवन असणार. We come ourselves. आम्ही आमच्या स्वतःला आणतो. Build an altar today. हो, आज वेदी बांधा. Come to that altar. त्या वेदीकडे या. Come to that altar. त्या वेदीकडे या. Where God open hand standing for you. आणि जिथे देव दोन्ही हात लांब करून तुमच्यासाठी उभा आहे. It's not about you, it's about him. तुमच्याबद्दल नाही पण सर्व त्याच्या विषय आहे. Hallelujah. Hallelujah. Thank you, Father. धन्यवाद पित्या. Praise the Lord. तुला गौरवितो. Father, in Jesus' name, पित्या प्रभू येशूच्या नावाने, I commit every person that watching. मी प्रत्येक व्यक्तींना सोपितो जे यावर आहे. I pray, Master, आणि मी प्रार्थना करतो देवा, let every person be careful of the relationship with you. की प्रत्येक व्यक्ती जो आहे त्यांनी काळजी घेऊ जे नातं तुझ्या बरोबर आहे. Come to that altar of relationship. त्या नात्याच्या वेदीकडे त्यांनी यावं. Through Jesus Christ. प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे. And Lord, I pray. आणि देवा मी प्रार्थना करतो. Set every person life free. प्रत्येक व्यक्तींना जीवनाला त्यांच्या जीवनाला तू स्वतंत्र ठेव. Lord, we pray, accept every sacrifice. मी प्रार्थना करतो प्रभू देवा प्रत्येक अर्पणाचा स्वीकार कर. And bless every empty home. आणि प्रत्येक रिकाम्या घराला आशीर्वादित कर. Bless every suffering soul. प्रत्येक प्रभु देवा त्रासलेला जो आत्मा त्याला आशीर्वादित कर. Bless every business. प्रत्येक व्यवसाय आशीर्वादित कर. Let none go empty, Lord. एक काही व्यक्तीला रिकामा जाऊ देऊ नको. Lord, you had rain for whole Israel. ओ प्रभु तुझ्याकडे पाऊस होता संपूर्ण इस्रायल साठी. Lord, I pray. देवा मी प्रार्थना करतो. The showers of blessing. आशीर्वादाचा पाऊस. For whole people. संपूर्ण लोकांना. Who listen to you. जे तुझं वचन. Bless them with all the blessing. त्यांना सर्व आशीर्वादाने भरून टाक. In Jesus name I pray. येशूच्या नावाने मी प्रार्थना करतो. जी, और मैंने तुम्हें भी पहुंचा दी कि प्रभु यीशु ने जिस रात वह पकड़वाया गया रोटी ली और धन्यवाद करके रोटी तोड़ी और कहा, यह मेरी देह है जो तुम्हारे लिए है, मेरे स्मरण के लिए यही किया करो। इसी रीति से उसने बियारी के पीछे कटोरा भी लिया और कहा, यह कटोरा मेरे लहू में नई वाचा है, जब कभी पियो
तुम मेरे स्मरण के लिए यही किया करो, क्योंकि जब कभी तुम यह रोटी खाते और इस कटोरे से पीते हो तो प्रभु की मृत्यु को जब तक वह न आए प्रचार करते हो। आइए हम प्रार्थना करेंगे। प्यारे पिता, हम यीशु मसीह के नाम से धन्यवाद स्तुति आराधना करते हैं आज के दिन के लिए। प्रभु, आज का दिन यहोवा ने बनाया है जिसमें हम आनंदित हो। आज हम धन्यवाद देते हैं, हमारे घर को तूने चर्च बनाया है, हमारे घर को कलीसिया बनाया है और हमारे कुटुंब को तूने चर्च बनाया है। आज वचनों से प्रभु तूने मना दिया है, इसलिए हम धन्यवाद देते हैं। आज प्यारे प्रभु, हम प्रार्थना करते हैं कि तू ये रोटी के ऊपर आशीर्वाद दे और ये प्याले के ऊपर आशीर्वाद दे। प्रभु, हर एक घर के अंदर जितनों ने प्रभु रोटी और प्याला लिया है, वो रोटी और प्याले के ऊपर आशीर्वाद दे। प्रभु, हम प्रार्थना करते हैं प्यारे प्रभु, ये रोटी जब तोड़ी जाए और ये प्याला जब प्रभु पिया जाए, प्रभु हम प्रार्थना करते सबके जीवन को आशीर्वाद दे। प्रभु, हम प्रार्थना करते रोटी और प्याला दंड नहीं, लेकिन तेरी दया, तेरी कृपा, तेरी क्षमा और तेरा आशीर्वाद और तेरा जीवन प्रभु हर एक को प्राप्त हो। प्रभु, हम प्रार्थना करते प्यारे प्रभु, तेरे पवित्र आत्मा के मार्गदर्शन के अंदर हर एक के जीवन को आशीर्वाद दे। प्रभु, और एक बार हम प्रार्थना करते हैं, ये रोटी को तो आशीर्वाद दे, ये प्याले को तो आशीर्वाद दे, सबके घर के अंदर प्रभु जो रोटी और प्याला है प्रभु, उनको तो आशीर्वाद दे। और प्रभु, मैं प्रार्थना करता हूँ ये खाकर लगने वाली शक्ति प्रभु यीशु मसीह का जीवन लेकर चलने के लिए हमें सहायता कर। यीशु के नाम से प्रार्थना करते इसलिए सुन, आमीन। बॉडी ऑफ क्राइस्ट ब्रोकन फॉर अस, यीशु का शरीर हमारे लिए तोड़ा गया। आइए हम सब रोटी लेंगे यीशु के नाम से। यीशु का लहू हमारे पापों के लिए बहाया गया। आइए हम यीशु का लहू के चिन्ह से ये प्याला हम पिएंगे। May the love of a heavenly father, आमच्या स्वर्गीय पित्याची प्रीती, grace of our Lord Jesus, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, sweet and unbreakable fellowship of the Holy Spirit, गोड आणि न मोडणारी सहभागिता आमच्या पवित्र आत्म्याबरोबर, be with you now, ती तुमच्याबरोबर आता, and until Jesus comes, आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याच्या वेळेपर्यंत असो, amen, amen. We have not started church yet, अजूनपर्यंत आम्ही मंडळीची सुरुवात केली नाहीये, we wait till first week of December, आम्ही डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यापर्यंत वाट पाहू, we want guideline from the government, महाराष्ट्र सरकारकडून आम्हाला सर्व प्रकारची ती परवानगी हवी आहे, and we will wait till December, आणि डिसेंबर पर्यंत आम्ही वाट पाहू, soon we'll see, लवकरच आम्ही पाहू, till that time God bless you, त्या वेळेपर्यंत देव तुम्हाला आशीर्वादित ठेवो, I love you and God love you, मी तुमच्यावर प्रीती करतो आणि देव सुद्धा तुमच्यावर प्रीती करतो, God bless you, देव तुम्हाला आशीर्वादित करो, amen, amen.